हाय फ्रेंड्स, मी सानिका किचनमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत। आपल्याकडे आता मकर संक्रांत जवळ आली आहे आणि मकर संक्रांत म्हटली की हळदी कुंकू तिळगुळ ही सगळी तयारी असते आपल्याकडे। तर आपण दरवर्षी तिळगुळचे लाडू बनवतो। मग काही जणींना पाक करताना म्हणजे कधी पाक कडक होतो, कधी काय होतं, तर लाडू नीट येत नाहीत किंवा चिक्की बनवली तरीसुद्धा तसंच होतं। तर आमच्याकडे माझी आई आली आहे गावावरून आणि आम्ही गावी जसा तिळगुळ बनवतात, सुट्टा तिळगुळ म्हणजे पाकही बनवत नाहीत आणि लाडू पण नाही वळत, नुसता तिळगुळ असतो तो। तर तो कसा बनवतात तर ते तुम्हाला माझी आई आज बनवून दाखवणार आहे। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, मी तुम्हाला तिळगुळ आज बनवून दाखवणार आहे। बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले हे आपण आईला विचारूया। 100 ग्रॅम शेंगदाणे, 100 ग्रॅम तीळ, 100 ग्रॅम गूळ। आपण हे तीळ शेंगदाणे चांगले खमंग भाजून घेणार आहेत। आता शेंगदाणे आपले भाजून झालेत, काढून घेऊया। आता आपण तीळ भाजून घेऊया। आमच्याकडे हे साधेच तीळ होते ते घेतलेत, पॉलिशवाले तीळ नाही आहेत, पण पॉलिशवाले घेतले तर ते छान दिसतात, सफेद असतात एकदम याच्यापेक्षा म्हणून। असे तीळ तडतड वाजायला लागले की भाजले समजायचं। आता आपण हे तीळ भाजले, काढून घेऊया। तीळ आणि शेंगदाणे भाजून झालेत, शेंगदाणे सोलून आता आपण मिक्सरला लावायचे। हे जाडसर कूट आता आपण कुटून घेतलंय, बारीक करून घेतलंय। आता आपण ते मिक्स करूया। आता हे भाजून घेतलेले तीळ घालायचे ना यात? हो। आणि हा गूळ, हे आता गूळ तीळ शेंगदाण्याचं कूट एकजीव करायचं आहे। हे आपण सर्व मिश्रण एकत्र केलंय, तीळ गूळ आणि शेंगदाण्याचं कूट, ते आता असं हाताने एकजीव करायचा। असं एकत्र मिक्स करून घेते आई, म्हणजे तो गूळ पूर्ण याला लागला पाहिजे, असं हाताने पूर्ण एकजीव करून घ्यायचं। थोडीशी वेलची पावडर टाकायची यामध्ये, मग आपला तिळगुळ तयार झाला। असा तिळगुळ गावाला बनवतो ना आपण? हो, असाच बनवतो ग बाय। अजून पण असाच बनवतात ना गावाला? हो, लाडू नाही ना बनवत कोण? नाही, असाच बनवतात। आमच्या गावी असाच तिळगुळ बनवायची आई पहिल्यांदा। मी लहान असताना सगळीकडे वाडीत वाटायला जायची असा तिळगुळ करून दिला की। गावाला अजून पण कोण लाडू नाही बनवत, म्हणजे आमच्या गावी तरी असाच तिळगुळ बनवतात सुट्टा। हा तिळगुळ आपला सर्व व्यवस्थित मिक्स करून झालाय, बरोबर आहे ना? हो बरोबर। सगळा त्याला गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलाय। असं आपण डब्यात भरून ठेवायचा, म्हणजे जर आपल्याला पाक बनवता येत नसेल किंवा आपला कडक होत असेल, लाडू कडक होतात, तर काही टेन्शन नाही, असं तिळगुळ बनवायचा। असाही तिळगुळ पटकन होतो, अगदी झटकीपट। किंवा मग अगदीच आपल्याला लाडू करायचेच असतील तर यामध्ये थोडासा अजून गूळ घ्यायचा आणि तो गूळ किसून घ्यायचा किसणीवरती, मग त्याचे लाडू वळतात। अगदी बिना पाकाचे लाडू सुद्धा एकदम मऊ होतात अगदी। तर मग आजची तुम्हाला ही तिळगुळ बनवण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। जर तुम्हाला आईची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनपर्यंत सानिकाच किचनला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय।